लोकशाही गप्पा अशा प्रकारचा कार्यक्रम पहिल्यांदाच कोकणात झाला, तो भोसले नॉलेज सिटी इथं. आणि या माध्यमातून आपली लोकशाही मतदार यांना मुख्य प्रवाहात कशा पद्धतीनं घेता यावं आणि त्याविषयीची जनजागृती कशी करता यावी यासाठी खास चर्चासत्र आयोजन करण्यात आलं होतं. आणि हे आयोजन होतं राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या वतीनं आणि त्याचेच अधिकारी आपल्यासोबत आहेत श्रीकांत देशपांडे. त्यांच्याकडून आपण याविषयीची अधिक माहिती जाणून घेऊया. सर, आपलं स्वागत कोकण सात लाईव्हच्या या खास संवादात. पहिला प्रश्न तो म्हणजे लोकशाही जीवन प्रणाली आणि शिक्षण अशा पद्धतीचं हे अभियान होतं आणि आत्तापर्यंत त्याचे 11 भाग झालेले आहेत आणि हा कोकणातला खरं तर 11वा भाग. तर याविषयी काय सांगाल? हे अभियान, ही संकल्पना नेमकी काय आहे? ज्यावेळेला आम्ही हे 2 वर्षापूर्वी प्रयत्न सुरू केले त्याच्यामध्ये प्रश्न असा होता की निवडणुका हा लोकशाहीचा ढाचा अबाधित करण्याचं काम करतात, परंतु निवडणुका म्हणजे लोकशाही आहे का? तर नाही आहे. मग लोकशाही बळकट जेव्हा होईल तेव्हा ह्या निवडणुकाला खऱ्या अर्थाने अर्थ प्राप्त होईल. म्हणून लोकशाहीसाठी बळकट करण्यासाठी समाजाचे वेगवेगळे घटक काम करत असतात. जसं आपण कुटुंब संस्था आहे, शिक्षण संस्था आहे, ह्या संस्था काम करत असतात. पण समाजामध्ये काम करणारे जे विविध घटक आहेत, जसं मीडिया आहे ते सुद्धा याच्यासाठी काम करत असते, किंवा जे विचारवंत आहेत ते सुद्धा याच्यामध्ये एक विचार देत असतात, त्याच्या माध्यमातून होत असते. किंबहुना शेतकरी सुद्धा असतो की जो शेतकरी म्हणून जेव्हा त्याचं वर्तन असतं त्याच्यामधून सुद्धा ही लोकशाही मूल्य तो देत असतो. मला वाटतं लोकशाही गप्पा हा आमचा एवढ्यासाठी हा प्लॅटफॉर्म आहे की त्या माध्यमातून ह्या समाजातल्या घटकांना त्या एका प्लॅटफॉर्मवर आणावं, त्यांचे विचार मंथन करावं आणि जनतेशी, लोकांशी थेट संवाद साधावा, अशा मागचा हा विचार आहे. आणि म्हणून सुरुवात आम्ही पुणे विद्यापीठातून केली. त्याच्यानंतर आम्ही मीडिया, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचा लोकशाहीतला सहभाग काय असतो त्याच्यावर एक मोठा परिसंवाद घेतला लोकशाही गप्पामध्ये. तसंच तृतीयपंथीयांना लोकशाहीमध्ये कसं सामावून घ्यायचं याच्यावर सुद्धा आपण परिसंवाद घेतले. त्याच पद्धतीने दिव्यांग व्यक्ती, नोमॅडिक ट्राईब्स याच्यासाठी सुद्धा, आणि साहित्य संमेलनामध्ये सुद्धा आम्ही परिसंवाद सादर केले की त्याच्यामध्ये हाच विचार होता की साहित्यिकांचा, लेखनाचा, लेखकांचा लोकशाही बळकट करण्यामध्ये काय त्याचं योगदान आहे. आणि हा कार्यक्रम आम्ही महाराष्ट्रातल्या अनेक भागात घेतला आणि यावेळेला आम्ही कोकण भाग निवडला की ज्याच्या माध्यमातून आपण कोकणमधल्या लोकांना आपण या प्लॅटफॉर्मवर आणू शकतो. कारण कोकणामध्ये सुद्धा याच्यावर काम करणारे खूप लोक आहेत, विचारवंत आहेत, मोठे सामाजिक कार्यकर्ते आहेत. तर त्यांना या प्लॅटफॉर्मवर आणावं आणि लोकांशी त्यांच्याशी संवाद करावा असा एक प्रयत्न होता. खूप सुंदर उपक्रम आहे खरं तर सरा. पण जेव्हा आत्ता कोकणात आपल्या हा उपक्रम झाला किंवा हे चर्चासत्र झालं त्यावेळी अनेक प्रश्न उपस्थित झाले जे युवा व्यक्त्यांनी तुमच्यासमोर मांडले किंवा ज्यांनी जे इथे गेस्ट होते त्यांनी सुद्धा त्यावर भरभरून बोलले. पण या प्रश्नांकडे बघताना तुम्हाला काय जाणवलं? कशा पद्धतीनं यावर अधिक प्रमाणात काम करता येईल? यावेळेला आम्ही एक वेगळा प्रयत्न असा केला की वक्त्यांच्या व्यतिरिक्त आपण युवा पिढीचे प्रतिनिधित्व सुद्धा आपण यामध्ये बोलवलं होतं. त्यात आपणही सहभागी झाला होता की त्यांना सुद्धा युवाच्या आकांक्षा विचार करून काय प्रश्न पडतात ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये वक्त्यांना विचारले. आणि हे वक्ते जे होते ते वेगवेगळ्या क्षेत्रातले होते. आपण पाहिलं कला क्षेत्रातले वक्ते होते, शेती आणि पर्यावरणावर काम करणारे लोक होते, मीडियामध्ये काम करणारे लोक होते, किंवा फोटोग्राफीमध्ये ज्यांनी नाव कमावलं जागतिक स्तरावर ते होते. आणि यांच्या संभाषणातून, स्वतःच्या अनुभवातून त्यांचे जे लोकशाहीकडे बघण्याचा जे दृष्टिकोन आहे तो त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यातून 2-3 गोष्टी आपल्याला लक्षात यायला लागल्या की आपण पाहतो की मायग्रेशनचा विचार करतो की इथले कोकणातले सगळेच मुंबईला जातात, पण या लोकांनी इथं राहून, कोकणात राहून सुद्धा त्यांचा नावलौकिक साऱ्या जगामध्ये जाऊ शकतो. याचा अर्थ इथे आपण हे करू शकतो. त्यामुळे रिव्हर्स मायग्रेशन इज अ पॉसिबिलिटी, अशा पद्धतीचा एक विचार याच्यामध्ये पुढे आला. दुसरा विचार पुढे आला की जे विद्यार्थ्यांनी जे प्रश्न विचारले त्याच्यातून की मतदान प्रक्रियेमध्ये सुद्धा त्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत, ते सुद्धा प्रश्न त्यांनी विचारले. की राजकारण जे आता आपण पाहतो त्याच्यामध्ये त्यांची अशी भावना व्यक्त केल्या की आमची मतं विकली जातात किंवा विकत घेतली जातात
आणि अशा पद्धतीने आपण खरोखर लोकशाही आणू शकतो का? मला वाटतं ही जेव्हा लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात ही एक चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं, की ज्याच्या आधारे ते विचार करू शकतील की ह्या मतं विकण्यामुळे किंवा याच्यामुळे आपण खरोखर आपला काही फायदा होतो का, लाँग टर्ममध्ये आपल्या पुढच्या भविष्याचा फायदा होतो का, किंवा आपल्या समाजाचा विकास होतो का. मला वाटतं ही जनजागृती होण्यासाठी हा जो संवाद होता तो निश्चितपणे मला वाटतं की उपयोगी पडेल. आणि हा संवाद आपण विद्यार्थ्यांच्या सोबत केला. विद्यार्थी हे खरं म्हणजे भविष्य आहे आपल्या देशाचं, आणि त्यांच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण होणं आणि त्याची उत्तरं त्यांनी शोधून काढायला लागणं हे महत्त्वाची त्यातलं भाग मी समजतो. थोडक्यात बोलतं होणं फार गरजेचं आहे विद्यार्थ्यांनी. पण सर असे अनेक प्रश्न असतात, ते म्हणजे EVM मशीनबद्दल असतील किंवा नोटा या बटनाबद्दल सुद्धा असतील. असं म्हटलं जातं की नोटा जर दाबायचं आहे तर मी जाऊच कशाला मतदानाला, किंवा EVM बद्दल असं म्हटलं जातं की नाही आम्ही एकाला मतदान करतोय तर जातच दुसऱ्याला. काय तथ्य आहे या सगळ्यांमध्ये? खरं म्हणजे जो तुमचा पहिला प्रश्न आहे की EVMच्या बाबतीमध्ये, की EVMच्या बाबतीमध्ये अनेक गैरसमज आहेत. खरं म्हणजे EVM मशीन हॅक होऊ शकत नाही. त्याच्यात टेक्निकल जे डिटेल्स आहेत ते लोकांना समजावेत हाही आमचा एक प्रयत्न आहे. शिवाय त्याचे जे समज आहेत, गैरसमज आहेत, याची पण माहिती लोकांना व्हावी म्हणून आम्ही डिसेंबर जानेवारी या 2 महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर हे EVM मशीनच आम्ही लोकांच्या पुढे आणणार आहोत. म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक कॉलेजेसमध्ये हे EVM मशीन आम्ही प्रत्यक्ष आणणार आहोत आणि त्याचं प्रात्यक्षिक मुलांच्याच पुढे आम्ही आणि लोकांच्या पुढे करणार आहोत की तुम्ही दिलेलं मत हे तुम्हाला, ज्याला तुम्ही प्रेस केलं त्यालाच ते जातं का नाही तुम्हीच तुमच्या डोळ्यांनी पहा, म्हणजे तुम्हाला त्याचा हे. EVMच्या बाबतीमध्ये जे टेक्निकल डिटेल्स आहेत त्याच्यावर अनेक आरोप झाले, त्याच्यामध्ये कोर्ट प्रकरणं झाली, सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरणं गेली आणि काही प्रकरणामध्ये कोर्टांनी त्याचं फॉरेन्सिक ऑडिट केलं. आणि फॉरेन्सिक ऑडिटच्या माध्यमातून अशा पद्धतीचं काही अदलबदल करता येतो का, तर त्याचा सुप्रीम कोर्टाने सुद्धा स्वच्छ निर्वाळा दिला की असं करणं शक्य नाही. मला वाटतं एवढे सेफगार्ड आपण घेतो. दुसरे सेफगार्ड जे आपण घेतो की इलेक्शन कमिशनकडनं मशीन हे कुठल्या राज्याला जाईल, त्या राज्यातनं कुठल्या जिल्ह्याला जाईल, त्या जिल्ह्यातनं कुठल्या असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीला जाईल आणि कॉन्स्टिट्युन्सीपासून कुठल्या मतदान केंद्राला जाईल हे सुद्धा कोणाला माहीत नसतं. म्हणजे इतकी त्याच्यामध्ये आपण ट्रान्सपरन्सी आणलेली आहे, रँडमनेस आणलेला आहे. आणि ह्या सगळ्या ज्या प्रक्रिया आहेत, मॉकपोलच्या प्रक्रिया आहेत की तुम्ही त्यामध्ये 50 मतं त्यात तुम्ही दिली समजा, तर त्याचा काउंट आणि VVPAT मशीनमधल्या आलेल्या स्लिपचा काउंट हा मॅच होतो. आणि मॅच झाला हे पॉलिटिकल पार्टीच्या समोर आपण हे सगळं करत असतो. म्हणजे असे अनेक प्रकारचे मॉकपोल आपण घेतो. तर असे मॉकपोल मला विद्यार्थ्यांच्या समोर घ्यायचे आहे की तुम्ही पहा की इलेक्ट्रॉनिक काउंट आणि तुम्ही दिलेल्या VVPATमधल्या जो स्लिप्स आहेत त्याचा काउंट हा बरोबर आहे की नाही. मला वाटतं हे प्रत्यक्ष जोपर्यंत जेव्हा आपण करू त्यावेळेला त्यांचा विश्वास त्याच्यामध्ये निश्चितपणे दृढ होईल. आणि सर असा उपक्रम होणं खरं तर आता काळाची गरज आहे, कारण आता 2024मध्ये तर संपूर्ण निवडणुकांचा काळ आहे आणि त्या अगोदर हे गैरसमज दूर होणं गरजेचं आहे. सर काही दिवसांपूर्वी एक बातमी आली होती, ती म्हणजे एक देश एक निवडणुका ही संकल्पना किंवा ही याबाबतची घोषणा होण्याची शक्यता आहे. तर ही संकल्पना नेमकी काय आहे आणि आताच्या निवडणुका ज्या पद्धतीनं होत आहेत आणि या संकल्पनेनुसार जेव्हा निवडणुका होणार आहेत त्यात फरक काय असणार आहे? मला वाटतं देशाच्या निवडणुकींचा इतिहास तुम्ही जर पाहिलात तर त्याच्यामध्ये जेव्हा पहिली जनरल इलेक्शन झाली लोकसभेची 51, त्याच्यानंतर काही वर्षांनी, त्यावेळेला परिस्थिती अशी होती की सगळीच निवडणूक यंत्रणा पहिल्यांदाच आपण राबवत होतो. मग त्यावेळेला लोकसभेची आणि राज्यामधल्या विधानसभेची एकत्र झाल्याचे अनेक आपण त्यावेळेला पाहिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मग काही राज्याची मुदत अगोदर संपली, नंतर संपली, हे जे विषय झाले. त्याच्यानंतर हे पुढे लोकसभेचे स्वतंत्र आणि विधानसभेचे स्वतंत्र व्हायला लागल्या. प्रशासकीय दृष्टीने जर पाहिलं तुम्ही, म्हणजे आम्ही निवडणूक आयोगाच्या वतीनं हे निवडणुका कंडक्ट करतो, तर ॲडमिनिस्ट्रेटिव्हली जर तुम्हाला दोन्ही एकत्र घ्यायचे असतील तर ती क्षमता आपल्याकडे आहे, त्याच्यामध्ये हे नाही. परंतु हे करायची की नाही याच्यामधल्या ज्या निर्णय प्रक्रिया आहेत, हा जो अधिकार आहे तो पार्लमेंटचा आहे आणि त्याच्यामध्ये घटनेमध्ये अनेक बदल करणं आवश्यक आहे. तर हा जो निर्णय आहे त्याच्याबद्दल मला काही भाष्य करता येणार नाही.
परंतु हा सर्वस्वी निर्णय हा शेवटी संसदेने घ्यायचा आहे. सर, शेवटचा प्रश्न तो म्हणजे आपल्याला बदल हवा असतो, पण आपल्याला मतदान करायला जायचं नसतं, कारण एक दिवशी सुट्टी मिळते, फिरायला जातो. अशा वेळी अशा मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल? कारण मतदानाचा टक्का वाढवणं आणि त्यामुळे लोकशाही जपणं हे फार महत्त्वाचं ठरतं. काय सांगाल? तुम्ही याच्या अगोदर एक प्रश्न मला विचारला होता नोटाबद्दल. त्याचं उत्तर मी राहून गेलं माझ्याकडनं. नोटा म्हणजे तुम्हाला दिलेले उमेदवार कुठलेही मान्य नाहीत. हा एक तुमचा आवाज रेकॉर्ड करण्याचा हा एक प्रयत्न आहे. पण नोटाचा निवडणुकीच्या परिणामावर परिणाम होतो का, तर त्याला उत्तर नाही आहे. परंतु तो तुम्हाला एक एक्सप्रेस करण्याचा एक मार्ग दिलेला आहे. पण मला वाटतं असे नोटाचं प्रमाण सद्यस्थितीत किती आहे ते फार नगण्य आहे. परंतु समजा अशी परिस्थिती आपण इमॅजिन करू की ह्यातला कुठलाही मला पसंत नाही आहे आणि मोठ्या बहुसंख्य प्रमाणामध्ये नोटा आलेला आहे, तर मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये एक पॉलिसी डिस्कोर्ससुद्धा निर्माण होऊ शकतो की नोटाबद्दल आता आपल्याला काहीतरी करावं पाहिजे. मला वाटतं असे डिबेट सुरू होणंसुद्धा लोकशाहीच्या दृष्टीने, लोकांच्या मताधिकाराच्या दृष्टीने सुद्धा आवश्यक आहे. पण ती वेळ अजून आलेली दिसत नाही. परंतु तो एक तुम्हाला एक अधिकार दिलेला आहे की तुम्ही तुमचं मत एक्सप्रेस करू शकता की आम्हाला यातलं कुठलंही पसंत नाही आहे. आता दुसरा शेवटचा तुम्ही जो प्रश्न विचारला की मतदार सुट्टी घेतात, उदासीन असतात, मला वाटतं ही लोकशाहीसाठी खूप गंभीर परिस्थिती आहे. आपण हे पाहिले की निवडणुका ही एक यंत्रणा आहे आणि ती चांगल्या पद्धतीने काम करते आणि लोकशाहीचं जो एक महत्त्वाचं अंग आहे. परंतु त्याच्या आजूबाजूची जी परिस्थिती आहे ती लोकशाहीवादी आहे की अलोकशाहीवादी आहे, याला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. हे जे एनेबलिंग एन्व्हायरमेंट जर चांगलं असेल तर ह्या निवडणुका आणि लोकशाहीवादी विचार हे खरं म्हणजे एक मोठा चांगला योगायोग तो होतो. परंतु आपण जर परिस्थिती पाहिली तर तिथे सुद्धा आपल्याला चॅलेंजेस आहेत. आणि पहिला चॅलेंज असा आहे की ह्या निर्णय प्रक्रियेमध्ये सर्व घटक समावेश होतात की नाही याच्यावर एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून तृतीयपंथी असतील, नंतर मार्जिनलाइज लोक असतील, नोमॅडिक ट्राईब्स असतील, किंवा मायग्रेट केलेले जे लोक आहेत, या मुंबईमध्ये गेलेले, त्यांना तिथून सुद्धा मतदान करता येणं शक्य आहे का, असे अनेक प्रश्न की इन्क्लुझिटिव्ह प्रश्न निर्माण करतात. त्यामुळं सर्व समाजाला एकत्र घेणं हा एक मोठा चॅलेंज आहे. आणि दुसरा जो चॅलेंज तुम्हीच आता सांगितलं की युवा जो आहे तो याच्यामध्ये उदासीन आहे. मला वाटतं याच्यावर खूप विचारमंथन होण्याची गरज आहे. त्यांना हा विचार पटवून देण्याची आवश्यकता आहे. कारण तुम्ही केलेलं मत किंवा तुम्ही न केलेलं मत हे शेवटी तुमच्या भविष्यावर त्याचा परिणाम करत असतं. म्हणजे काही लोक म्हणतात, मला जेव्हा काही प्रश्न विचारतात की मला इन्कम टॅक्स भरायला लागत नाही, तर मला काय मतं देऊन काय फायदा आहे. पण इन्कम टॅक्स तुम्ही जरी भरला नसला तरी तुम्ही जे कुठली गोष्टी खरेदी करता त्याच्यावर तुम्ही GST नक्कीच भरत असता. आणि ह्या पॉलिसीज शासन ठरवत असतं, तुम्ही निवडून दिलेले सरकार ठरवत असतं. त्यामुळे त्याचा आपल्यावर काही परिणाम होत नाही हा जो नोशन आहे तो आपल्या लोकांच्या मधनं काढणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही केलेलं मत किंवा न केलेलं मत दोन्ही त्याचे कॉन्सिक्वेन्स हे आपल्याला स्वतःला सगळ्या भोगायला लागणार आहेत, आपल्या पुढच्या पिढीला भोगायला लागणार आहेत. याच्या जाणीवा निर्माण करण्याची नितांत आवश्यकता आहे. तेव्हा मला वाटतं की हे सगळे लोक विचार करायला लागतील आणि त्यांचा जो कर्तव्याचा भाग आहे ते पूर्ण करतील. सर, धन्यवाद. आपण महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली, अनेक विषयांवर आपण भाष्य केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. तर हे होते मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे सर. अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी संवाद साधला. EVM बाबतचे गैरसमज असतील किंवा आता असलेली मतदानाबद्दलची जी उदासीनता आहे त्यावर त्यांनी मोकळेपणाने भाष्य केलं. कॅमेरामन प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी.